आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. कणकवलीत भाजप ठाकरे गट यांच्यात राडा झाला. दरम्यान भाजप नेत्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष संजना सावंत यांचा रुद्रावतार पाहायला मिळाला. तर यावेळी संजना सावंत यांनी शिवसेना आणि पोलिसांवरही गंभीर आरोप केलेत. पाहूया. तुमचे सगळे पोलीस आहेत ना, जे सेनेवाल्यांना प्रोटेक्शन करायला आलेत. आमचे एक ऐकून घ्या, आमचा दांडा काढून घेते आणि त्यांच्या दांड्याचं प्रोटेक्शन करायला आलेत. होते दांडे, विचार आहे ना समोर, दांडे होते. पोलिसांचा घ्या, आमच्या पत्रकार बंधूंचे घ्या, पत्रकार बंधूंचे मोबाईल घ्या. आम्ही सांगून राहिलो म्हणून त्याला मोबाईल पाहिजे. जर इथे मला 10 मिनिटात माझा मोबाईल आणि कुणाला जवळ नाही मिळाला तर जे काय होईल त्याला तुम्ही मला माझा मोबाईल पाहिजे. आज आमच्या पोरांवर लाठीचार्ज करतायत आणि हे आतमध्ये राहत आहे. त्यांना प्रोटेक्शन द्यायला आलेत काय? नाही, प्रोटेक्शन ते कोणाला द्यायला आले साहेब ते त्यांनी सांगायचं. त्यांचे साहेब दांडे घेऊन बसले, त्यांचे दांडे आमच्या पोरांवर दांडे मारले. साहेब हे फक्त तुम्हाला समान असाल, बाकीच्यांना समान नाहीये. माझा मोबाईल आणि तुम्हाला मोबाईल पाहिजे. मोबाईल घेऊन अशा अनेक तक्रारी झाल्या, अनेक तक्रारी झाल्या. पाठीमागनं येऊन त्याला अटक केला, पाठीमागं मोबाईल असतात तर दिली होती तक्रार. 80 90 हजार काय तुम्हाला मोबाईल? मला आता मोबाईल पाहिजे. मोबाईल आतमध्ये आहे, त्या चोरांकडे मोबाईल आहे. शिवसेनेचे चोर आहेत, चोर
एक तो संचयनीचा चोर आणि आता हे बाकीचे मोबाईल चोर आहेत. एक एटीएम चोर, एक मोबाईल चोर आणि एक संचयनीचा चोर. चोरांची संघटना आहे ती. माझा मोबाईल मला आता पाहिजे. माझा मोबाईल नेल्याशिवाय कोणी आणणार नाही आणि त्यांना बाहेर काढा. त्यांना बाहेर काढा. सामान्य माणसं आपापल्या जागेवर उपस्थित आहेत. रोज वर्ष सांभाळले मतदारसंघ. सामान्य लोकांनाच विचार केला. काय गरज होती? गणपतीची तयारी असताना आतमध्ये घुसायची काय गरज होती? माझ्या कार्यालयात घुसायची काय गरज होती? काय गरज होती? काम होतं काय सांगा घुसायचं? तक्रारीवर आतापर्यंत तुमच्याकडे आतापर्यंत लेखी तक्रारी दिल्या, त्यांचं आतापर्यंत एकाचही निवारण झालेलं नाही. झालं, मी स्वतः याची एनसी दिलेली होती. आम्ही पण दिलेली इलेक्शन मध्ये. किती सर दिल्या? किती एनसी? कायदेशीर सर आतापर्यंत आम्हाला योग्य न्याय मिळालेला नाहीये. आम्हाला कायदा हातात नाही. आम्ही आता कायदा आमच्या परीने राबवतो. मग तुम्ही हे बघा, आम्ही काय केलं नाही तरी तुम्ही आम्हाला अटक करताना आता करतो मग अटक करा. ते समाधान आहे की आम्ही काहीतरी केलेलंच. फक्त 15 मिनिटं तुम्ही बाजूला करा, मग 15 मिनिटात काय होतं. माझा मोबाईल द्यायला सांगा. मोबाईल चोराला त्या मोबाईल द्यायला सांगा. हा, संचयनीची चोरी झाली. ते एटीएम चोरलं, गरिबांना लुबाडलं. कोण यांच्या बरोबर आहेत? मागे रडायला सुद्धा कोण नसणार. अशा वाल्मिकी ऋषी कसा झाला तशाच लिखत आहे त्याची. मोबाईल द्यायला सांगा माझा. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.